श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध। बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन। पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ। संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हॉटेल ट्रायडंट इथं शिंदे गटाच्या आमदारांची बैठक सुरू होती। या बैठकीत शिंदे गटानं शिवसेनेची जुनी राष्ट्रीय कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेऊन शिवसेनेची नवी राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकमतानं निवड करण्यात आली आहे। विशेष म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख पदाला मात्र शिंदे गटानं हात लावलेला नाहीये। दीपक केसरकर यांची प्रवक्तेपदी निवड करण्यात आली आहे, तर नेतेपदी रामदास कदम आणि आनंदराव अडसूळ यांची निवड केल्याची घोषणा करण्यात आली आहे। विशेष म्हणजे काही वेळापूर्वीच पक्षविरोधी कारवाया केल्यानं रामदास कदम आणि आनंदराव अडसूळ यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली होती। त्यानंतर लगेचच शिंदे गटानं या दोघांना नेतेपद दिलंय। याशिवाय उपनेतेपदी यशवंत जाधव, गुलाबराव पाटील, उदय सामंत, शरद पोंक्षे, तानाजी सावंत, विजय नहाटा, शिवाजीराव आढळराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।